सिंपल प्राइस एक्शन आपण बघतोय तर सिंपल प्राइस एक्शन शिकण्यासाठी सर्वात अगोदर इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे तुम्हाला हॉरिझॉन्टल लाईन आणि ट्रेंड लाईनचा वापर करणे. ट्रेंड लाईनचा वापर व्यवस्थित केला तर तुम्हाला ते परफेक्ट कळेल की नक्की कशी ट्रेंड लाईन लावायची, कशी हॉरिझॉन्टल लाईन लावायची. आणि त्याच्यासाठी पहिल्याच लेक्चर मध्ये आपण ते झालेलं होतं विथ द प्राइस ब्रेक रेसिस्टन्स, प्राइस ब्रेक आणि रेसिस्टन्स, विथ द प्राइस ब्रेक सपोर्ट, प्राइस ब्रेक आणि सपोर्ट. पहिलं लेक्चर सपोर्ट आणि रेसिस्टन्स जर तुम्हाला लेक्चर आठवत असेल तर ते लेक्चर तुमचं सर्वात पहिलं लेक्चर, त्याच्यामध्ये मी ऑलरेडी शिकवून झालो होतो प्राइस सेक्शन तुम्हाला. तेच आहे, फक्त एकच आहे की ते मी नाव बदल केली आहेत. हे नावांची बदल आहे आणि प्राइस सेक्शन शिकायचे असेल तर त्यांची ती नावं पण लक्षात राहिली पाहिजे. तुमच्याकडे बुक आहे, त्या बुक मध्ये लिहिलेलं आहे जर हॉरिझॉन्टल लाईन लावतोय टॉप वर तर काय म्हणणार आपण त्याला, फ्लॅट टॉप. काय लावणार? फ्लॅट टॉप. अगर होईल प्राइस कन्सोलिडेशन मोड मध्ये, एखादी स्टॉक जर एखादा प्राइस आता जी ट्रेड करते आहे ती सध्या कन्सोलिडेशन मोड मध्ये, तर तुम्हाला करायचं काय आहे? तुम्हाला ट्रेंड माहिती पडतोय का? ट्रेंड माहिती पडतोय का तुम्हाला? नाही माहिती पडत आहे. मग अशा वेळेस फक्त एकच गोष्ट करायची, ती म्हणजे काय, अप्लाय हॉरिझॉन्टल लाईन ओव्हर टॉप्स अँड बॉटम्स. तर मग ज्यावेळेस तुम्ही हॉरिझॉन्टल लाईनला टॉपला हॉरिझॉन्टल लाईन अप्लाय करणार तर आपण त्याला म्हणणार फ्लॅट टॉप. प्राइस इज मेकिंग फ्लॅट टॉप. अप्लाय हॉरिझॉन्टल लाईन, प्राइस इज मेकिंग फ्लॅट टॉप्स अँड टॉप फ्लॅट बॉटम्स. Flat tops and flat bottoms. Price is making many flat tops and many flat bottoms. तर अशा वेळेस काय करणार? तुम्हाला ट्रेंड माहिती पडतोय का? नाही माहिती पडत आहे. मग सर्व एक काम करायचं, काय करायचं? हॉरिझॉन्टल लाईन लावायची. वेर एव्हर द प्राइस गोज, वेन द प्राइस गोज अबाव हॉरिझॉन्टल लाईन, वेन द प्राइस गोज अबाव रेसिस्टन्स, रेसिस्टन्स ब्रेक केल्यानंतर प्राइस काय करणार? संपलं का विषय? संपला विषय, संपला तिथे. प्राइस ब्रेक रेसिस्टन्स, प्राइस ब्रेक आणि तो रेसिस्टन्स, झाला प्राइस रेसिस्टन्स दिले ब्रेक. दुसरं बॉटम, म्हणजे प्राइस ब्रेक सपोर्ट, सपोर्ट ब्रेक झाला. याचा अर्थ काय की प्राइस ने तिथे खूप वेळ प्रयत्न केला, कशासाठी? सपोर्ट घेण्यासाठी. खूप वेळ थांबली ती पहिल्या माळ्यावर, नंतर काय झालं, तिला ढकलून गेला. आता खाली खाली ग्राउंड फ्लोअर जा, म्हणजे कुठे जा, खालच्या दिशेने जा. तुझा सपोर्ट ब्रेक झालाय, तू आता किती खालच्या बाजूला. याचा अर्थ काय झाला? इथे ट्रेंड, इथे ट्रेंड कोणता झालाय? इकडे झालाय ट्रेंड बेरिश आणि इकडे ट्रेंड झाला आहे बुलिश. When the price break support, price make another support. When the price break resistance, price make another resistance. हे तुम्हाला लिहून ठेवायचं, लक्षात ठेवायचं, बाहेर करायचं, गोंधळून घ्यायचं तरी पण चालेल, लक्षात राहिलं पाहिजे. कारण की ट्रेड करण्याच्या बहुतांश भरपूर असे प्रॅक्टिसेस आहेत की त्याच्यातून तुम्ही ट्रेडिंग करू शकता, पण सगळेच सक्सेसफुल होतील का? नाही. तर आपल्याला परफेक्ट ट्रेड पाहिजे, परफेक्ट. त्याच्यासाठी हॉरिझॉन्टल लाईन आणि ट्रेंड लाईन याचा वापर करा, परफेक्ट ट्रेड सपोर्ट देईल. पुढे आपण ज्यांना जाणार तसे इंडिकेटर्स आपण शिकणार, पॅटर्न्स आपण कम्प्लीट करणार, त्यावेळेस तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की हे सगळं कॉम्बिनेशन कसं एकत्र करायचं असतं. तुम्ही जर समजा जेवण बनवताय, जेवण ज्याला बनवता येईल असं त्याला सांगतोय, जो जेवण बनवतो तो काय करतो, भाजी भाजी बनवायची म्हटल्यावर त्याची इन्ग्रेडियंट्स आहेत ते तयार करतो की लगेच सगळं एकत्र टाकून देतो. जमेल का भाजी? भाजी सांगितली की खिचडी सांगितली, भाजी सांगितली तर तिची होईल खिचडी. तर खिचडी नाही करायची आपल्याला, आपल्याला एक परफेक्ट रेसिपी बनवायची. मग जर समजा एखाद्या स्टॉकची परफेक्ट ट्रेंड आयडेंटिफाय करायचं आहे तर त्याची रेसिपी असते. मग रेसिपी काय काय बघून करतात? पॅटर्न बघून करतात. ट्रेंड लाईन लावायची, त्याच्यामध्ये आपण हॉरिझॉन्टल लाईन लावायची, इंडिकेटर बघायचा, कोणता पॅटर्न तयार होतोय ते बघायचं, कोणता कॅन्डल कुठे तयार होतोय ते पण बघायचं. त्याच्यानंतर आपण निष्कर्षावर यायचं की बाबा आत्ता कुठे पॅटर्न सापडलाय आणि इकडे तो ब्रेकआउट देणार. डायरेक्ट रेसिपी मिळणार नाही, त्याच्यासाठी सगळं स्टेप बाय स्टेप जावं लागेल. मग आजची स्टेप आहे तुमची प्राइस ऍक्शन, म्हणजे काय की प्राइस ब्रेक रेसिस्टन्स, प्राइस मेक अनदर रेसिस्टन्स, प्राइस ब्रेक सपोर्ट, प्राइस मेक अनदर सपोर्ट. हे कळलंय का तुम्हाला?
चलो तर आता लक्षात घ्या, प्राइस आता ही कोणत्या दिशेला चालली आहे, ही हा ट्रेंड कोणता आहे, हा कोणता ट्रेंड आहे, अप ट्रेंड आहे ना, अप ट्रेंड आहे. मग अप ट्रेंड मध्ये प्राइस नवनवीन टॉप तयार करत जाते. काय सांगितलं, प्राइस नवनवीन टॉप तयार करत जाते. आणि लक्षात घ्या, मी जेव्हा टॉप अँड बॉटम जेव्हा तुम्हाला सांगतो त्यावेळेस माझे टॉप कधीही 3 वर नसतील, जास्तीत जास्त 4 टॉप असेल, पण 5 टॉप माझा कधीच नसेल. म्हणजे 1, 2, 3 टॉप झालेले, ज्यावेळेस प्राइस एक टॉप तयार करेल तर काय विचार करायचा, लगेच प्राइस अजून एक टॉप तयार करणार, पण त्याच्यासाठी पहिले तर खाली यावं लागेल. लक्षात येते का, प्राइस जी सुरुवातीतून गेली ती एका टॉप जवळ गेली, गेल्यानंतर ती खाली आली, एक खाली आली. खाली का आली, कारण की वरती ती ओव्हरबॉट झाली. आलं लक्षात, वरती ओव्हरबॉट झाली, खाली आली, खाली आल्यानंतर ती ओव्हरसोल्ड झाली. आणि इकडे एक टॉप तयार झाला, इकडे एक बॉटम तयार झाला. एक टॉप एक बॉटम तयार झाल्यानंतर प्राइस ने दुसरा बॉटम तयार केला, दुसरा बॉटम, कारण प्राइस ने एक बॉटम तयार केला होता ना. मग एक टॉप तयार झाला, पहिले बॉटम मग टॉप. लक्षात घ्या, प्राइस कधी पण टॉप अँड बॉटम म्हणून जर समजा वरच्या दिशेला जात असेल तर ती सुरुवात केली बॉटम पासून करेल. तर बॉटम पहिला, बॉटम पहिला टॉप, दुसरा बॉटम, दुसरा टॉप. मग अशा वेळेस काय करायचं, तिथे आपण एक हॉरिझॉन्टल लाईन लावायची, सॉरी ट्रेंड लाईन लावायची. काय लावायची, ट्रेंड लाईन लावायची. मग इकडे प्राइस एक्शन काय तयार होते, प्राइस इज मेकिंग हायर हाईज. हायर हाईज म्हणजे नवनवीन रेसिस्टन्स तयार करते, बरोबर की नाही. हायर हाय म्हणजे अगोदरच्या हाय पेक्षा ती आता एक नवीन हाय तयार करते. हायर दॅन प्रिव्हियस हाय म्हणजे अगोदरच्या हाय पेक्षा आताचा हाय तिचा जास्त आहे. मग एक लक्षात घ्या, तुम्ही तिथे जर ट्रेंड लाईन लावलीत ना तर तुम्हाला इथली फ्युचर प्राइस माहिती पडेल. काय माहित पडेल, फ्युचर प्राइस माहिती पडेल. व्हेन द प्राइस मेक्स टू टॉप्स यू कॅन कम टू कन्क्लुजन द प्राइस विल मेक अनदर टॉप. मग तो टॉप कुठे असेल, दुसऱ्या टॉप नंतर अजून एक टॉप तयार करेल, पण ती लगेच करेल का, नाही. हा पहिला बॉटम, पहिला टॉप, दुसरा बॉटम, दुसरा टॉप, हे कॉम्बिनेशन तयार झाल्यानंतर इथे ट्रेंडलाईन लावायची आणि शोधायचं की दुसरा बॉटम झाल्यानंतर तिसरा बॉटम कुठे आहे. तर ही ट्रेंडलाईन ऑटोमॅटिकली अशी वर जाणार आणि तुम्हाला इकडे काय सापडणार, तिसरा, काय सापडणार, तिसरा बॉटम सापडणार. आणि तिसरा बॉटम तयार झाल्यानंतर आपण काय शोधायचंय, बाबा रेसिस्टन्स काय असेल, रेसिस्टन्स काय असेल. तर मग 1 आणि 2 यांना कनेक्ट केल्यानंतर जी ट्रेंड लाईन वरच्या बाजूला जाईल तो असेल तुमचा हायर हाईज नंबर 3. आलं का लक्षात, व्हेन द प्राइस मेक्स रेसिस्टन्स, व्हेन द प्राइस ब्रेक रेसिस्टन्स, प्राइस मेक अनदर रेसिस्टन्स. एक बॉटम एक टॉप, दोन बॉटम दोन टॉप, या दोघांना कनेक्ट करा, ऑटोमॅटिकली तुम्हाला पुढची प्राइस माहिती पडेल. ट्रेंडलाईनची ती खासियत आहे, ट्रेंडलाईनचा वापर कशासाठी केला जातो, टू आयडेंटिफाय द फ्युचर प्राइसेस इन ऍडव्हान्स. ती प्राइस ट्रेंडलाईन लावायची, अरे इथपर्यंत येणार प्राइस, इथपर्यंत येणार. कारण की जर तिसरा बॉटम बाकी असेल किंवा तिसरा टॉप बाकी असेल तर गॅरंटेड प्राइस इथपर्यंत येणार, म्हणजे चुकणार नाही. मग ती कोणताही स्टॉक असू दे, कोणताही निफ्टी असू दे, बँक निफ्टी असू दे, त्यामध्ये हे सगळं कामी पडतं, ते सगळं तिकडे वर्क होतं. प्राइस नवनवीन हाईज तयार करते. लक्षात घ्या, मी एवढी सांगतोय, तुमच्या डोक्यात किती जातं ते देवाला माहिती.
कळत आहे की नाही कळत आहे त्याच्यावरती त्याला उत्तर मला हवं आहे, मग मी विचारणार बघा तुम्हाला. तर आता जर प्राईस अशी वरच्या बाजूला चालली आहे, नवनवीन टॉप तयार करते, तर त्याला काय म्हणणार आपण? प्राईस नवनवीन टॉप तयार करते त्याला काय म्हणणार? हायर हायस. प्राईस नवनवीन टॉप तयार करते त्याला म्हणणार हायर हायस. लिहून ठेवायचं बुक मध्ये, इथे जागा नाही तर लिहून ठेवायचं हायर हाय. आता लक्षात घ्या, प्राइस इज मेकिंग हायर लोज. अगोदरच्या लो पेक्षा तो आताचा हा लो त्याच्यापेक्षा जास्त आहे. हायर लोज म्हणजे प्राइस खालून वर चालते, खालून वर वरून वर. हायर हायस म्हणजे वरून वर, हायर लोज म्हणजे खालून वर, खालून वर चालते. हायर लोज घेऊन ठेवायचं आहे, खालून वर चालली आहे. पण लक्षात घ्या, नवनवीन बॉटम तयार करते काय करते? आज एवढंच शिकायचं आहे, एवढंच फक्त शिकवणार आहे. उद्यापासून मी तुमचं पॅटर्न चालू करणार आहे, त्यावेळेस तुम्हाला ते कळेल की ऑटोमॅटिकली आपण ज्या शिकत होतो ते काय होत. काय सांगितलंय? हायर लो. आता प्राइस वरून वर चालली आहे, नवनवीन टॉप तयार करते. पण खाली काय करते? खालचा जो बॉटम आहे तो 100 होता, पण त्याच्यानंतर जेव्हा प्राइस ती वर जात होती तेव्हा नवीन जो सपोर्ट बनवला तिने तो नवीन सपोर्ट 100 जास्त आहे. मे बी 100 110 असेल, 115 असेल. दोन बॉटम जे आहेत हे रायझिंग बॉटम सुद्धा म्हणतात त्याला. आपण लिहिलंय का रायझिंग बॉटम? म्हणजे वाढते सपोर्ट, सपोर्ट वाढत आहे तिथे. म्हणजे पहिल्या माळ्यानंतर डायरेक्ट कोणता माळा येतोय? दुसरा माळा. तिसरा माळा कसा येईल? दुसराच माळा येईल ना. पहिल्यानंतर खालून चढताना दुसरा माळा येईल का तिसरा माळा येईल? सरळ दुसराच माळा येईल. मग इथून प्राइस हायर लो देते, खालून वर चालते. प्राइस खालून वर चालते, हायर लो. मग त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही तिथे ट्रेंड लाईन अप्लाय करणार, तुम्हाला तिसरा जो बॉटम आहे तो तुम्हाला ऑटोमॅटिकली ते सापडणार की प्राईसचा तिसरा बॉटम कुठे आहे. जर तिसरा बॉटम तुम्हाला आयडेंटिफाय झाला तर मग तिसरा टॉप पण तुम्हाला लगेच कळेल की नाही कळणार? मग फक्त करायचं काय? कनेक्ट टू टॉप्स, टू बॉटम्स अँड फाइंड आउट द फ्युचर प्राइसेस. कनेक्ट टू टॉप्स टू बॉटम अँड फाइंड आउट दी फ्युचर प्राइसेस. विषय संपला तिथे. तीन टॉप तीन बॉटम प्राइस गॅरंटीड बनवणार, कारण की वेव्ह थेरी येते. वेव्ह थेरी मध्ये प्राइस मेक्स थ्री टॉप्स, मॅक्सिमम फोर टॉप्स. पण जर दोन बॉटम ऑलरेडी भेटले तर तिसरा बॉटम माहिती आहे, मग तिसरा टॉप पण आपल्याला आयडेंटिफाय होतो. तिसऱ्या टॉपला घ्या ना, तिसऱ्या बॉटमला बाय करा, तिसऱ्या टॉप पर्यंत जाऊ द्या ट्रेंड लाईन पर्यंत. तोपर्यंत शांत बसा, निवांत बसा, काही करायची गरज नाहीये. प्राइस खालून वर चालली आहे, काय म्हणणार त्याला? खालून वर चालले, खालून वरून वर नाही चालले, खालून वर चालले. नवनवीन बॉटम तयार करते. हायर लोज. लो कसे तयार करते? अगोदरच्या लो पेक्षा हायर आहे, उंच आहे. म्हणजे अगोदरचा लो जो 100 होता तो आता 110 असेल. हा जर 100 आहे तर हा 110 असेल. हायर लोज हा जर समजा 110 आहे तर हा आहे 130. 110 130. हायर हायस वरून वर प्राइस वर चालली आहे. अगोदरचा जो हाय होता तो 100 होता, त्याच्यानंतर 130 चा. खाली लो 100 आहे, त्याच्यानंतरचा जो लो वरचा लो आहे तो त्याच्यापेक्षा जरा उंच आहे. 100 उंच कोण आहे? 110. मग त्याला काय म्हणणार आपण? काय म्हणणार? ज्या वेळेस प्राइस अगोदरच्या प्राइस पेक्षा अगोदरच्या लो पेक्षा उंच आहे, जास्त आहे, त्याला म्हणणार हायर लोज. नाही कळत आहे वाटतंय?
राइजिंग बॉटम्स, राइजिंग बॉटम्स म्हणजे राइजिंग म्हणजे काय, वाढते बॉटम्स, बॉटम वाढतात ना खालून, 100 नंतर 110 वाढतात की नाही वाढतात? मग जर खालून वर, एक लक्षात घ्या, मराठीत लिहिलं काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही गुजराती मध्ये लिखू भाई, नीचे से ऊपर जा रही है हायर लोस, ऊपर से ऊपर जा रही है हायर हाइज, हायर हाइज लो, हायर लोस, खालून वर चलते, नवनवीन बॉटम तयार करते, नवीन बॉटम, नवनवीन उंच बॉटम तयार करते, वाढते बॉटम तयार करते, हायर लोज, लक्षात राहतंय? नक्की लक्षात राहतंय? मराठीत लिहा, इंग्लिश मध्ये कळत नसेल, कधी कधी माझं पण जंबल होतं, मी लोअर हाईजला हायर लोज म्हणतो, मग त्याच्यातलाच कोणतरी एक स्टुडंट येतो म्हणतो, सर तुम्ही चुकीचं बोलताय, तुम्ही लोअर हाय हायर लो करतायत, ते तुम्ही चुकीचं सांगतायत, म्हटलं ठीक आहे मलाच कळत म्हणतो, ते मलाच बोलताना समजत नव्हतं, ते होतं असं कधी कधी, म्हणून मराठीत लिहा, काही हरकत नाही, माझ्या दुसऱ्या नोट्स मध्ये ते मराठीत लिहून दिले, खालून वर, वरून वर, वरून वर म्हणजे हायर हाईट्स, नवनवीन टॉप, किसी में भी बना सकते हैं। मैं अपना जो बुक है ना, एक्चुअली अभी मैंने जो नया बुक बनाया है, वो बुक में मैंने कोई एक्सप्लेनेशन दिया नहीं है, क्योंकि जो मेरा पुराना बुक था वो इतना सिंपल था, इंग्लिश में था, मगर इतना सिंपल था, एनीवन कैन रीड एंड स्टार्ट लर्निंग, इतना इजी था, सो आई स्टॉप, मतलब मैंने उसको जेरोक्स मारना बंद कर दिया, और अभी मैंने एक सिर्फ 100 पेजेस का बनाया, 95 पेजेस का, 95 पेजेस भी नहीं, 90 पेजेस ही, उसमें से पिक्चर्स है, वो एक्सप्लेन करना पड़ता है, एक कळले तुम्हाला, प्राइस वरून वर चालली हायर हाइट्स, नवनवीन टॉप तयार करते, प्राइस खालून वर चालली नवनवीन बॉटम तयार करते, प्राइसिंग बॉटम्स आहेत, अगोदरच्या बॉटम पेक्षा प्राइस आताची बॉटम हाय आहे, हे कळलंय का तुम्हाला? उंच आहे, जास्त आहे, कळलंय का हे? ठीक आहे, हे जर कळलं असेल तर जरा मी इकडे येतो, आता आता इकडे ट्रेंड काय आहे? डाऊन ट्रेंड, बेरिश ट्रेंड आहे, डाऊन ट्रेंड आहे, परफेक्ट, इकडे ट्रेंड डाऊन आहे, तर डाऊन ट्रेंड मध्ये प्राइस कशी येणार? कशी येणार? आपण सर वरून खाली येते, म्हणजे अगोदरच्या टॉप पेक्षा आताचा टॉप पहिल्यापेक्षा कमी आहे, म्हणजे पहिला टॉप जर 100 होता, आताचा टॉप 90च आहे, आणि खाली बॉटम 80 होता, त्याच्यानंतर तो खाली 70 झाला, नवनवीन बॉटम तयार करतो, लोवर लो, अगोदरचा जो लो होता तो 80 होता, आता जो तयार केला तो 70 आहे, लोवर लो म्हणजे खालून खाली, अगोदरच्या बॉटम पेक्षा, अगोदरच्या सपोर्ट प्राइस पेक्षा ही अजून जो नवीन सपोर्ट तयार झालाय त्याची प्राइस अजूनच खाली आहे, येते का लक्षात? आणि प्राइस वरून खाली येते म्हणजे काय, अगोदरचा जो रेसिस्टन्स होता तो होता 100चा, हा जर समजा 100चा होता, हा होता 90चा, हा आहे 80, आता परत वरती गेला, 90च्या वर गेला नाहीये, तर याला मी 85 टाकतो, हा परत खाली येतोय, हा होतोय 70, आणि हा होतो इकडे 80, आणि हा इकडे खाली होतोय 60, तर टॉप बघितला तर पहिला टॉप आहे 100, दुसरा आहे 85, तिसरा आहे 80, म्हणजे प्राइस काय होते इथे? वरून खाली येते ना, तर मग म्हणजे पत्र कसं असतो, ते आपले पन्हाळे कसे असते, वरून खाली असते ना आपले पत्रे बघितले गावाकडे, वरून खाली येतात ना ते, म्हणजे ते कसे असते, स्लोपिंग मध्ये असते, डाऊनवर्ड स्लोपिंग असते, खालच्या बाजूला येत असते,
लखनऊ गोविंद जाने है लखनऊ कसर कुंडी कसर कुंडी हाँ कसर कुंडी आवाज नहीं है। चलो ठीक है कोई बात नहीं, पर प्राइस वरुण खाली कसी है ते लोअर हाई म्हणजे आत्ताचा जो हाय आहे तो अगोदर पेक्षा लोअर कमी आहे। लोअर हाईज म्हणजे आत्ताचा लो हा अगोदरच्या हाय पेक्षा कमी आहे। हा जर हाय 85 चा मी घेतला तर हा लोअर हाय आहे, कारण प्राइस वरून खाली येते ना, तर अगोदरचा हाय हा जास्त आहे आणि हा कमी आहे, तो लोअर आहे। लोअर हाय लोअर कोणापेक्षा आहे? 100 पेक्षा लोअर आहे। 85 हा लोअर आहे कोणाचा? 100 चा। 80 हा लोअर आहे कोणाचा? 85 चा। म्हणून याला काय म्हणणार? लोअर हाय, कारण की 80 ही कमी आहे आणि 85 जास्त आहे। पण 80 ला जर मी मोजलं तर माझा 85 हा जास्त आहे, तर मी त्याला काय म्हणणार? आत्ताचा जो हाय आहे माझा वरच्या पेक्षा जास्त आहे, म्हणजे आता पेक्षा जरा जास्त आहे। पण त्याला सांगायचं म्हटलं तर बोलायचं म्हटलं तर आपण त्याला कसं मोजणार? लोअर हाईज खाली खाली येतोय, वरून खाली येतो। आत्ताचा जो हाय आहे तो लोअर आहे कोणापेक्षा? अगोदर पेक्षा। अगोदर 85 आहे तर आताचा जर 80 आहे तर तो लोअर आहे अगोदरच्या हाय पेक्षा। कळतंय का? आता खाली प्राइस मेकिंग न्यू सपोर्ट, सपोर्ट तयार करते, नवनवीन सपोर्ट खाली तयार करते। तर नवीन सपोर्ट तयार करते म्हणजे काय? प्राइस वरून खाली खालून खाली येते। जे त्याचे बॉटम्स आहेत, बॉटम जे आहेत ना, ते बॉटम कसे आहेत? पहिला बॉटम होता 90 चा, प्राइस वर गेली, वरून परत खाली आली, 90 पेक्षा पण खाली गेली। मग इथे प्राइस एक्शन काहीतरी आहे तर मी सांगणार आहे, नंतर थोडा वेळ थांबतोय मी। 90 नंतर ती वर गेली 95 पर्यंत आणि ती खाली गेली, कुठपर्यंत गेली? 80 पर्यंत गेली। मग 80 पर्यंत गेल्यानंतर ही अगोदरच्या लो प्राइस पेक्षा कशी आहे? कमी आहे। पहिलेच लो आहे ती प्राइस, हा लोच आहे ना, 100 चा लो किती आहे? 90। मग हा 100 चा हाय आहे, हा आहे 90 चा लो, तर हा लो आणि हा 80, तर हा 80 90 पेक्षा कसा आहे? लो आहे, खाली आहे, खालून खाली चालली आहे प्राइस, खालून खाली चालली आहे प्राइस। म्हणजेच तिला काय म्हणतात? लोअर लो म्हणतात। तर लोअर लो म्हणजे काय? की अगोदरच्या प्राइस पेक्षा, अगोदरच्या बॉटम प्राइस पेक्षा आताची प्राइस त्याच्यापेक्षाही खाली आहे, लोअर लो। याचा अर्थ काय आहे? प्राइस मध्ये डाऊन ट्रेंड आहे, बेरिशनेस आहे, इथे कोणत्याही प्रकारची अपेक्षा नाहीये की प्राइस मध्ये काय होईल, वाढ होईल याची काही अपेक्षा नाही। मग इकडे पण तेच करायचं, एक टॉप दोन टॉप दोघांना कनेक्ट करायचं, एक बॉटम दोन बॉटम दोघांना कनेक्ट करायचं आणि लाईन ड्रॉ करायची, तिसरा बॉटम कुठे असेल, तिसरा टॉप कुठे असेल, ऑटोमॅटिकली कळेल। गरज आहे का जास्त शोधायची? फक्त ट्रेंड लाईन इकडे एक बॉटम दोन बॉटम, तिसरा ऑटोमॅटिकली कळेल कुठे आहे ते। फक्त काय करायचंय तुम्हाला? ट्रेंड लाईनचा वापर करायचा, आणि ट्रेंड लाईनचा वापर केला की तुम्हाला बॉटम्स ऑटोमॅटिकली सापडतील। इकडे प्राइस वरून खाली येते, इकडून प्राइस खालून खाली जाते। वरून खाली म्हणजे लोअर हाईज, खालून खाली म्हणजे लोअर लोज। लक्षात येत आहे का? आता इकडे प्राइस एक्शन काय बघा, तुम्हाला सांगतो इथे प्राइस एक्शन काय आहे। इथे तर फ्लॅट टॉप आहे, त्याच्यामुळे प्राइस एक्शन काय? प्राइस एका रेंज मध्ये कन्सोलिडेशन मध्ये, तर हा कन्सोलिडेशन म्हणून आपण त्याला बाजूला ठेवू, कन्सोलिडेशन बाजूला ठेवू। हा अपट्रेंड आहे, अपट्रेंड मध्ये काय होतं बघा, लक्षात घ्या, एक बॉटम
क्लिक टॉप हा टॉप इकडे ब्रेक झाला प्राइस नाही ते नवीन टॉप तयार केला मग इकडे आपण प्राइस एक्शन काय म्हणणार प्राइस ब्रेक रेसिस्टन्स प्राइस मेक अनदर रेसिस्टन्स प्राइस परत खाली आली प्राइस परत खाली आली सपोर्ट घेतला बॉटम तयार केला एक आणि प्राइस पुन्हा वर गेली वर गेल्यानंतर 130 ब्रेक झाला आणि प्राइस ने अजून एक टॉप तयार केला म्हणजे 150 तर 130 ब्रेक केल्यानंतर प्राइस जर 150 कडे गेली याचा अर्थ काय झाला तिथे प्राइस हॅज ब्रोकन द रेसिस्टन्स प्रीवियस टॉप नाउ द प्राइस विल मेक अनदर टॉप येते का लक्षात आता इकडे येऊया इकडे येऊया प्राइस होती 90 ला 100 पर्यंत गेली होती 100 पासून खाली पडायला लागली तिने केलं काय 90 ला ब्रेक केलं 90 ला ब्रेक केलं म्हणजे काय केलं सपोर्ट तिने ब्रेक केला सपोर्ट ब्रेक केल्यानंतर मग आपण काय म्हणतो म्हणजे प्राइस ब्रेक सपोर्ट प्राइस मेक अनदर सपोर्ट तो इसने नया सपोर्ट बना दिया यहाँ पे 80 पे 80 पे बाउंस करने के बाद प्राइस परत वर गेली वर गेल्यानंतर तिने एक रेसिस्टन्स तयार केला पण 90 च्या वर काही गेली नाहीये आणि इथे तिने एक रेसिस्टन्स तयार केल्यानंतर तिथून ती परत खालच्या दिशेला येते मग खालच्या दिशेला येत असताना तिने काय केलं हा 80 ब्रेक केला हा 80 ब्रेक केला मग इकडे काय झालं इथं प्राइस ब्रेक सपोर्ट प्राइस मे अनदर सपोर्ट एक नवीन सपोर्ट तयार केला आणि तिकडे एक नवीन सपोर्ट तयार झाला तर 90 80 70 तर ही तुमची प्राइस एक्शन आहे ज्या वेळेस एक सपोर्ट ब्रेक होईल तेव्हा एक नवीन सपोर्ट तयार होईल ज्या वेळेस नवीन रेसिस्टन्स ब्रेक होईल नवीन रेसिस्टन्स तयार होईल तर हे तुमची त्याची प्राइस एक्शन आहे त्यासाठी पहिल्या लेक्चरला मी तुम्हाला हायर हाय लोअर हाय हे शिकवू शकत नव्हतो हे तुमचं बरोबर जेव्हा पॅटर्न येतात पॅटर्नच्या वेळेसच हे शिकवलं जातं अदरवाईज तुमचं होणार काय सगळं जंबर होणार एकदम खिचडी होणार आता इकडे चौथा पॅटर्न बघूया आपण हा पहिला पॅटर्न कळत काहीच नसेल की इथं पॅकेट ड्रॉ केलं हा तिसरा पॅटर्न आणि हा चौथा पॅटर्न आता प्राइस इकडे काय करते बघा इकडे बघा प्राइस काय करते असे पॅटर्न होतात बरं का असे पॅटर्न होतात आता इकडे काय होते प्राइस वर सुद्धा जाते आणि खाली सुद्धा जाते काय होत इकडे इकडे काय होत प्राइस इज मेकिंग न्यू हाय प्राइसेस प्राइस इथे न्यू हाय प्राइसेस तयार करते आणि इकडे प्राइस काय करते न्यू लो प्राइसेस तयार करते असं होतं सर्वात भयंकर हे पॅटर्न आपल्या निफ्टीने दिले मागच्या एक वर्षापासून निफ्टीने हे पॅटर्न ऑलरेडी मागच्या जुलै महिन्यात जून महिन्यात दिलेलं होतं त्याचा ब्रेकआउट झाल्यानंतर प्राइसने ऑलमोस्ट टार्गेट काढलं होतं आमच्या ग्रुपमधल्या स्टुडंट्सने तो परफेक्ट तेवढा टार्गेट आला पॅटर्नचा ह्या पॅटर्नचा टार्गेट होता 18,800 निफ्टी आला होता त्या पॅटर्नचा होता थोडं रॉन्ग काढलं तुमच्यासाठी कारण मला ड्रॉ करायचं होतं आता इथे प्राइस काय करते नवनवीन हाय तयार करते काय करते नवनवीन हाय प्राइस तयार करते नवीन हाय प्राइस तयार करते आणि त्याचप्रमाणे नवीन लो प्राइस सुद्धा तयार करते अशा सिच्युएशन मध्ये लक्षात घ्या तुम्हाला इकडे बाय करण्याचे चान्सेस आहेत इकडे तुम्हाला सेल करण्याचे चान्सेस आहेत इकडे तुम्हाला बाय करण्याचे चान्सेस आहेत पण ज्याला हा पॅटर्न दिसेल ना त्या माणसाचे सर्वात जास्त वाद होतात या ठिकाणी हा पॅटर्न तुमच्या कामात पडणार नाही सांगतो का कारण प्राइस ब्रेक सपोर्ट प्राइस मे अनदर सपोर्ट बरोबर पण इकडे होतच आहे आता जर मी समजा इथून सुरुवात केली प्राइस खाली आली ठीक आहे हा बॉटम हा टॉप हा बॉटम हा ब्रेक झाला प्राइस वर गेली बरोबर प्राइस वर गेली प्राइस वर गेल्यानंतर ती परत वरून खाली येते
आणि हा जो सपोर्ट घेतला होता हा सपोर्ट सुद्धा इथे काय झालाय ब्रेक झालाय आणि त्याच्या अगोदरचा जो सपोर्ट आहे हा हा सुद्धा इथे काय होतोय हा सुद्धा सपोर्ट ब्रेक होतोय म्हणजे फक्त एकाच वेळेस तुम्हाला कुठे पैसे कमवण्याचे चान्स मिळाले पण हा पॅटर्न सहजासहजी तुम्हाला जोपर्यंत दोन पॅटर्न तयार होत नाही तोपर्यंत कळत नाही म्हणजे काय झालंय एक टॉप एक बॉटम हे दोन टॉप तयार झाले आणि हे दोन बॉटम तयार झाले त्याच्यानंतर तुम्हाला एंट्री कुठे घ्यायची आणि एक्झिट कुठे करायचं हे तुम्हाला कळतं पण हा सर्वात भयंकर पॅटर्न आहे मार्केटमधला ज्याच्यामध्ये प्राइस एक्शन काम करतच नाही प्राइस एक्शन काम करतच नाही ये कौन सा पैटर्न है पता है आपको ब्रॉडनिंग पैटर्न है जिसमें प्राइस पहले वाले सपोर्ट ला कौन ब्रेक करते आणि अगोदर से रेसिस्टेंस ला कौन ब्रेक करते आणि रेसिस्टेंस ला ब्रेक केल्यानंतर ती परत त्या रेसिस्टेंस का जो सपोर्ट झाला तो सुद्धा परत ब्रेक करते त्यामुळे इथे हा पॅटर्न हे जे तुमचे प्राइस सेक्शन आहे त्या पॅटर्न मध्ये ते काम करत नाही सांगायचं म्हटलं ना तर हे पॅटर्न जे कमोडिटी आहे कमोडिटी मार्केट त्याच्यामध्ये हे खूप जबरदस्त बनतं कमोडिटी मार्केट मध्ये कारण त्याच्यात 15 तास ट्रेडिंग चालतं 15 तासाच्या ट्रेडिंग मध्ये तिथे प्राइस सपोर्ट सुद्धा ब्रेक करते रेसिस्टन्स सुद्धा तयार करते रेसिस्टन्स सुद्धा ब्रेक करते आणि सपोर्ट सुद्धा ब्रेक करते सगळं काही तिकडे होत असतं तर इकडे जर तुम्ही बघितलं जरा मी आता ब्रेक हे मी लॉक करतोय तुमच्यासाठी हे ते नसेल झालं ना तुमचं देऊन ड्रॉ करून झालंय मॅनेज वरच झालंय नसेल त्याला जर ठीक आहे तुम्ही होऊन जाईल आता हा जो पॅटर्न सांगतोय मी तुम्हाला लक्षात घ्या फक्त प्राइस एक्शन शिकून चालत नाही ती जेव्हा अप्लाय करतो त्यावेळेस जास्तीत जास्त वांदे आपलेच होतात ज्यावेळेस असा पॅटर्न तयार होतो हा एक सपोर्ट आहे हा आहे तुमचा रेसिस्टन्स प्राइस इथून सुरू झाली तिथपर्यंत गेली बरोबर नंतर हा तुमचा सपोर्ट झाला प्राइसने काय केला इकडे सपोर्ट सुद्धा ब्रेक केला हा सपोर्ट ब्रेक केला आणि एक नवीन सपोर्ट तयार केला तो अगोदरचा सपोर्ट तुमचा काय झाला हा झाला रेसिस्टन्स हा रेसिस्टन्स झाला मी तर प्राइस काय करते हा रेसिस्टन्स ब्रेक करून परत एक नवीन रेसिस्टन्स तयार करते इथपर्यंत प्राइस जाते मग त्याच्यानंतर तुम्ही विचार करता की बाबा अजून मला प्राइस काहीतरी मिळेल तर ती प्राइस थोडी खाली जाते मग खाली कुठपर्यंत जाते जो रेसिस्टन्स सपोर्ट झाला होता हा सपोर्ट परत ब्रेक करतो हा सपोर्ट पुन्हा ब्रेक करते आणि प्राइस परत खाली जाते आणि एक नवीन सपोर्ट तयार होतो या अशा भानगडी आहे की सपोर्ट ब्रेक होऊन परत रेसिस्टन्स होतो परत रेसिस्टन्स ब्रेक करून सपोर्ट होतो ह्या सगळ्या गोष्टी कोणत्या पॅटर्न मध्ये होतात ब्रॉडनिंग पॅटर्न मध्ये मग इथे सर्वात जास्त जे कोणाचे प्रॉब्लेम होत असतील ते इन्व्हेस्टर्स होतात इन्व्हेस्टर विचार करतो की आता सपोर्ट घेईल तो तिकडे आणि पुन्हा वर जाईल तर तशी काही घटना घडत नाही तिकडून अजून ती खाली जाते आणि मग त्याच्यामुळे ज्या मी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्यांची इन्व्हेस्टमेंट मायनसला जाते किंवा ते होल्डवर ठेवतात ती विचार करतात बाबा सर जाऊ दे आपण रोल ओव्हर करूया आपण पुढच्या महिन्यामध्ये ते कन्वर्ट करूया येते लक्षात पुढच्या महिन्यासाठी गेलो पण तसं पण काही घडत नाही कारण इथे प्राइस एक्शन तुमची काम करतच नाही प्राइस एक्शन तुमची इथे पूर्ण फेल होते ह्या पॅटर्न मध्ये ब्रॉडनिंग पॅटर्न मध्ये पण बाकीच्या पॅटर्न मध्ये ती पूर्ण पूर्ण काम करणार ब्रॉडनिंग सोडला तर लक्षात राहील काय लक्षात राहील चलो आता आपण जे जे शिकलोय जे जे बघितलंय आपण आता जे बोलायचंय प्राइस नवनवीन टॉप तयार करते काय म्हणतात त्याला प्राइस नवनवी बॉटम तयार करते नवनवीन उंच बॉटम नवीन उंच बॉटम नवीन उंच बॉटम तयार करते राइजिंग बॉटम राइजिंग टॉप्स नवीन नवनवीन टॉप्स
लोअर हाई म्हणजे काय? फ्लॅट बॉटम म्हणजे काय? फ्लॅट बॉटम, फ्लॅट टॉप म्हणजेच समान बॉटम, समान लो प्राइसेस किंवा समान टॉप्स, प्राइस कायतरी अशी तयार करते प्राइस सेक्शन मध्ये. हे लिहायचं असेल तर तुम्ही लिहू शकता तुम्ही तुमच्या बुक मध्ये. कारण कसं की हे मी का सांगतो तुम्हाला, याचं कारण यासाठी आहे की ज्या वेळेस आपण पॅटर्न शिकू त्यावेळेस तुम्हाला हे प्राइसेस, प्राइस सेक्शन तुम्हाला कळली पाहिजे की नवीन पॅटर्न कसे तयार होतात ह्या प्राइस सेक्शन मध्ये असतात.